कल्याण लोकसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे उभे राहिल्यानं शिंदे ठाण्यापेक्षा कल्याणकडे जास्त लक्ष देत असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. ठाणे लोकसभा राष्ट्रवादीला तर कल्याण शिवसेनेला निवडून देण्यासंदर्भातही बोललं जात आहे. मात्र या सगळ्या अफवा असल्याचं स्पष्टीकरण शिवसेना उमेदवार राजन विचारे यांनी दिलंय. त्याचबरोबर राष्ट्रवादी नेहमीच अफवा पसरवून निवडणुका जिंकत असल्याचा आरोप करत राजन विचारे यांनी संजीव नाईक यांना लक्ष्य केलंय. मला वाटतं राष्ट्रवादीने आयुष्यभर केलं काय, पुढे सोडण्याचं दुसरं दिलं काय, जनतेला पुढे सोडण्याचंच काम केलेलं आहे. त्यांच्याकडे दुसरं काय कार्य नाही. दुसरं काम काय बघा ना, पवार साहेब नवी मुंबईला आले डबल मतदान करा म्हणून सांगून गेले. अजित दादा तिकडे आले त्या सभेला सेंट्रल मैदानामध्ये पब्लिकच नव्हतं, पाव मैदानामध्ये की लोकच नव्हती. शेवटी गडकरी रंगायतांमध्ये घ्यावं लागलं, ती सुद्धा लोक नव्हती.